आणि राज्यशास्त्रामध्ये तुम्ही पाहिलेलं आहे की भारतीय शासनाने राजकारण शिकवित असताना मी तुम्हाला सांगितलेलं आहे की भारतामध्ये वेगवेगळी किती राज्य आहेत? 19. बरोबर आहे. आता ही जातीवर, धर्मावर किंवा मातीवर, नृत्य, खाणं-पाणं हे वेगवेगळं आहे याच्यावर निर्माण झालेली नाही, तर ती 1956 मध्ये भाषेवर निर्माण झालेली आहे. म्हणजे ज्या भागामध्ये जी भाषा बोलली जाते त्या भागाचं एक राज्य केलेलं आहे. उदाहरणार्थ मराठी बोलणाऱ्यांचा एवढा प्रदेश आहे, मग याला महाराष्ट्र. गुजराती बोलणाऱ्यांचा एवढा प्रदेश आहे, हा गुजरात. कन्नड बोलणाऱ्यांचा एवढा प्रदेश आहे. अशी भाषावार प्रांतरचना केलेली आहे. म्हणजे आपलं महाराष्ट्र राज्य हे मराठी भाषिक राज्य आहे. मराठीचा आपल्याला प्रचंड अभिमान असला पाहिजे. आपल्या सर्व नात्यामध्ये, खाण्यापाण्यामध्ये मराठी संस्कृती रुजलेली आहे आणि ही मराठी साहित्य आणि संस्कृती वाढावी, दुसऱ्या पिढीला कळावी. म्हणजे तुमच्या बापाचं काय बोलणं होतं, काय खाणं होतं, कसं राहणं होतं हे तुम्हाला कळावं. तुमचं काय बोलणं आहे, काय शब्द आहे, कोणत्या वस्तूला, कोणत्या पदार्थाला खरा मराठी शब्द काय आहे वगैरे वगैरे हे पुढच्या पिढीला कळावं यासाठी आणि मराठी भाषा वाढावी. जगभरामध्ये ती अधिक पसरलेली आहे, आणखी ती रुजावी यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने मराठी भाषा पंधरवडा साजरा केला जातो. 15 दिवस वेगवेगळे कथाकथनाचे, भाषणाचे, काव्यवाचनाचे कार्यक्रम शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये घ्यावेत असं महाराष्ट्र शासनाचं मत आहे, तसं त्यांचं परिपत्रक आहे. त्या दृष्टीने आपण मराठी भाषा जिवंत राहण्यासाठी आणि ती अधिक वाढण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम घेत असतो. परवा दिवशीच तुम्हाला मी 94 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अशा स्वरूपातच साजरं होतं याचं सांगितलं होती माहिती. अशा साहित्य संमेलनामध्ये आणि अशा कार्यक्रमामध्ये मराठी भाषा जगावी, वाढावी, तिचं खरं रूप तसंच शिल्लक राहावं यासाठी प्रयत्न केला जातो. आज आपण बघतो मोबाईल, कॉम्प्युटर, दैनंदिन आपलं वागणं, दैनंदिन बोलणं, बाजारामध्ये फिरणं या ठिकाणी अनेक आपण शब्द इंग्रजी वापरतो. त्या शब्दाला मराठीत काय म्हणतात याचाही आपल्याला पत्ता नसतो. यामुळे मराठीतले खरेखुरे शब्द सौंदर्य जे आहे ते नष्ट पावत आहे आणि मराठी भाषेमध्ये या संगणकामध्ये, मोबाईलच्या दुनियेमध्ये इंग्रजी शब्दांचा खूप भरणा झालेला आहे. म्हणजे तांदूळामध्ये खूप खडे झाले तर त्याची काही खिचडी चांगली होणार नाही, भात चांगला होणार नाही, ते खडे निवडून काढावे लागतील म्हणजे ती तांदूळ चांगले होते. तसं मराठी भाषा चांगली कधी होईल? जेव्हा त्यातले अशा प्रकारचे इंग्रजी, फारसी, उर्दू, हिंदी मिसळलेले शब्द बाजूला काढावे लागतील. म्हणजे तुम्हाला खऱ्या मराठी शब्दांची चव ही कळेल. धान्यामध्ये ज्याप्रमाणे भेसळ असते त्याप्रमाणे भाषेमध्ये शब्दांची, वेगवेगळ्या शब्दांची भेसळ झालेली आपल्याला दिसून येते. अनेक शब्द असे आहेत की ज्या शब्दाला मराठीत काय म्हणतात हे तुम्हाला आता कळणार नाही. जर तुम्हाला नाही कळलं तर तुमच्या पुढच्या पिढीला तर ते आदिभाषा समजणार नाही. ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारचे कितीतरी शब्द आहेत की जे आणखीनही वेगळा अर्थ सांगून जातात. त्याचा तुम्हाला लवलेशही नसतो. साधं तुम्हाला हसू येतं, टकुरं म्हटलं तर हसू येतं, डोकं म्हटलं तर जरा बरं वाटतं. काही वेळा जे बोलायचं आहे ते इंग्रजीतून सांगितलं तर मराठी पोरांना कळतं, परंतु मराठीतून सांगितलेलं मराठी पोरांना कळत नाही. हे आपलं दुर्दैव. माणसाचा पाठीचा कणा काट राहण्यासाठी तुम्ही जाणीवपूर्वक प्रयत्न करा आणि रोज कमीत कमी 5 अस्सल मराठी शब्द बोला. तुम्ही आजकालच्या या जमान्यामध्ये जर ईमेल, मोबाईल वगैरे, कॉम्प्युटर असे इंग्रजी शब्द बोलण्याच्या ह्या जमान्यामध्ये जर खरे मराठी शब्द बोलला तर लक्षण लोक तुमच्याकडे बघतील आणि हा मराठी माणूस आहे असं तुमचं सुद्धा इम्प्रेशन पडेल. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की रोज कमीत कमी खऱ्या 5 मराठी शब्दांचा शोध घ्या. त्या 5 मराठी शब्दांचा शोध घ्या आणि जाणीवपूर्वक वापरा. तिथं तुमचं प्रभाव पडल्याशिवाय राहणार नाही. बघा, बोलता बोलता मी तुम्हाला इम्प्रेशन म्हटलं, जरा बरं वाटलं आहे की नाही, आणि प्रभाव म्हटलं तर जरा
वेगळं वाटलं. असे 5 रोज दैनंदिन व्यवहारातले 5 शब्द शोधून काढा आणि एक मनाला एक तुमच्या डोक्याला सवय लावा की ह्या शब्दाला काय म्हणत असतील मराठीमध्ये, असे शब्द शोधून काढा, त्याचा दैनंदिन जीवनामध्ये वापर करा. मराठीचं लिहिण्यासाठी एवढं केलं तरी भरपूर आहे. 12व्या शतकात मराठी जिवंत होती आणि 1 नंबरला होती, अमृतात पैदा जिंकण्यासारखी होती. आता 21व्या-22व्या शतकात ती मरायला लागली, संपणार आहे आणि कोणीतरी इंग्रजी भाषा आपल्या मानगुटीवर बसणार आहे. हे चूक आहे. भाषा कोणतीच कधीच मरत नसती, फक्त त्याची बोलण्याची लकब बदलत असते, चव बदलत असते, शब्द त्यातले बदलत असतात. त्यातलं फक्त खरं रूप, मूळ रूप आपण जपण्यासाठी प्रयत्न करायचा. मराठी भाषा कधीही मारणार नाही आणि कधीही मागे पडणार नाही. असं तुम्हाला राग व्यक्त करायचा असेल तर खणखणीत गावात मस्तपैकी शिवीच द्यावी लागते. गावाकडे नॉनसेन्स, शटअप असं म्हणले की काही राग व्यक्त होत नाही. मस्तपैकी अशी कडून मस्त आणि शिवे आपलं आक्रमण मोकळं होतं. त्याच्यात गरजच नाही. म्हणजे मारामारी मिळविण्यासाठी काठी घ्यायची गरज नाही. शब्दाने भागतंय ना काम. म्हणून आपले शब्द हे शस्त्र आहेत, त्या अर्थाने आपण जपले पाहिजेत. एवढं मी ह्या मराठी भाषा पंधरवडा दिनाच्या निमित्ताने बोलतो आणि ह्यानंतर धायगुडे सर यांनी आपलं मत व्यक्त करावं अशी मी विनंती.